नमस्कार मंडळी, मी नम्रता चासकर तुमचं अर्बन होम गार्डनिंग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका हाऊस प्लांट बद्दल जाणून घेणार आहोत, स्पायडर प्लांट. एखाद्या हँगिंग बास्केटमध्ये अतिशय सुंदर दिसणारा प्लांट म्हणजे स्पायडर प्लांट. या व्हिडिओमध्ये मी स्पायडर प्लांट बद्दल लाईट, टेम्परेचर, वॉटर, फर्टिलायझर तसंच प्रॉपगेशन या सगळ्याबाबत मला जी माहिती आहे आणि जी मी माझ्या अनुभवातून शिकले ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही यापैकी स्पायडर प्लांटच्या कोणत्याही एका स्पेसिफिक पॉइंट बद्दल माहिती घेऊ इच्छित असाल तर या ठिकाणी मी हा जो टाइम स्टॅम्प मेन्शन केला आहे, तसंच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी टाइम स्टॅम्प मेन्शन केला आहे. तुम्ही त्याच्यावर क्लिक करून त्या स्पेसिफिक टॉपिक बद्दल माहिती जाणून घेऊ शकता. स्पायडर प्लांटला सूर्यप्रकाश आवडतो, पण दुपारची हार्श सूर्यकिरणे येतात ती नाही. त्यामुळे प्लांटचे टिप पॉइंट जे आहेत ते ब्राऊन होऊ शकतात. इनडायरेक्ट आणि ब्राईट सनलाईट असलेली जागा ही स्पायडर प्लांटसाठी अगदी आयडियल जागा आहे. स्पायडर प्लांटसाठी आयडियल टेम्परेचर जे आहे ते आहे 13 ते 27 डिग्री सेल्सिअस. आपण स्पायडर प्लांटला अशा ठिकाणी ठेवू शकतो जिथे टेम्परेचर फ्लक्च्युएशन कमी आहे, जसं की लिव्हिंग रूम. जर तुम्ही AC वापरत असाल आणि प्लांट सुद्धा त्याच रूममध्ये असेल तर काय होतं की दिवसा रूम गरम असते आणि रात्री AC लावला जातो, त्यामुळे थंड होते. म्हणजे टेम्परेचर फ्लक्च्युएशन जास्त आहे. ज्या ठिकाणी टेम्परेचरमध्ये असे एक्स्ट्रीम चेंजेस होत नसतील आणि हवा खेळती राहत असेल अशा ठिकाणी आपण प्लांट ठेवू शकतो. सनलाईट आणि टेम्परेचर सोबतच दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणी. स्पायडर प्लांटला ह्युमिडिटी आवडते, म्हणजे नेहमी माती थोडी ओली असेल तर स्पायडर प्लांट अतिशय छान वाढते. पण ह्याचा अर्थ रोज पाणी द्यायचं असा नाही. पाणी देताना पाणी कुंडीतून खाली येईपर्यंत पाणी द्यायचं. ह्याने आपण एक गोष्ट पक्की करतो की सर्व मुळांना पाणी मिळाले आहे आणि कुंडीतील सगळी माती ओली झाली आहे. उन्हाळा असेल तर आपण मल्चिंग करू शकतो, जेणेकरून मातीमध्ये ओलावा जास्त काळ टिकून राहील. स्पायडर प्लांटला फुले सुद्धा येतात. तसंच फेब्रुवारी ते मार्च या महिन्यामध्ये तुम्हाला हे असे पप्स आलेले सुद्धा दिसतील. हे स्पायडर प्लांटचे बेबी प्लांट्स आहेत. हे पप्स वाळू नये ह्यासाठी उन्हाळ्यात ह्यावर पाणी स्प्रे करू शकतो. मी शक्यतो उन्हाळ्यात रोजच स्प्रे करते, पण इतर सीझनमध्ये वीकमधून एकदा किंवा नाही करत. स्प्रे करणं आणि पाणी देणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. स्प्रे फक्त पप्सना करावे. हे पप्स आपण काही दिवस पाण्यात ठेवले तर त्यांना मुळे आलेली दिसतील आणि काही दिवसांनी आपण ही मातीमध्ये ट्रान्सप्लांट करू शकतो. अशा सोप्या पद्धतीने स्पायडर प्लांटचे प्रॉपगेशन आपल्याला करता येते. फेब्रुवारी ते जून हा स्पायडर प्लांटचा फ्लॉवरिंग सीझन आहे, तर ऑगस्ट ते ऑक्टोबर हा त्याचा ग्रोईंग सीझन आहे. फ्लॉवरिंग सीझनमध्ये स्पायडर प्लांटला आपण एव्हरी 15 डेज लिक्विड फर्टिलायझर देऊ शकतो आणि ग्रोईंग सीझनमध्ये म्हणजे जेव्हा फक्त प्लांटची वाढ होत असते, अर्थात त्याचं फोलिएज म्हणजे पाने वाढत असतात, त्यावेळी आपण महिन्यातून एकदा असं कोणतंही ऑर्गॅनिक मॅन्युअर देऊ शकतो. स्पायडर प्लांटला सतत रिपॉटिंगची गरज नसते. साधारण 2 वर्षातून एकदा आपण रिपॉट करू शकतो. ज्यावेळी आपल्याला मुळे कुंडीतून खाली आलेले दिसतील त्यावेळी आपण रिपॉट करावे. ज्या पॉटमध्ये प्लांट असेल त्यापेक्षा 1 किंवा 2 साईज मोठ्या पॉटमध्ये आपण लावू शकतो. अशाच साध्या सोप्या प्लांट रिलेटेड व्हिडिओजसाठी आपल्या अर्बन होम गार्डनिंग चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लांट्सबद्दल आणखी जाणून घेण्यासाठी आमच्या इंस्टाग्राम हँडलला नक्की फॉलो करा. आमच्या हँडलचं नाव आहे अर्बन होम गार्डनिंग. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद.